रामकृष्ण हरी. असो जया लागी खालीवरी शाखा, असेच ऐसा जो का अलौकिक, तोची ऊर्ध्व मूळ भववृक्ष येथे, निवेदिला तू ते धनंजया. आणि अधोमुळे तीही सविस्तर, दाविली साचार स्पष्टपणे. आता उन्मळे हा कैसा भववृक्ष, ऐक पार्था लक्ष देऊन या. परी एवढे हे झाड उन्मळील, असेल प्रबळ ऐसे कोण. ऐसी क्षुद्र शंका उद्भवेल मनी, तरी ती काढून टाक वेगे. भववृक्षाच्या या ऊर्ध्वशाखा जरी, ब्रह्मलोकावेरी उंचावती. आणि मूळ जरी, माफ करा, ऊर्ध्वी निराकारी. स्थावरादिवेरी अधोशाखा, मध्ये मनुष्यांची मुळे जरी दाट. ऐसा बळकट अमर्याद, तरी पार्थायास उन्मळावयास. कायसे सायास सांगे मज. बाळकासी वाटे बागुलाची भीती, दूर कराया ती श्रम काय. द्यावे लागे काय तया बागुलासी, सांगे दूरदेशी हाकलोन. अंबरी मेघांचे भासतीचे दुर्ग, लागती का सांग पाडावे ते. होईल खपुष्प तरी ते तोडावे, सशाचे मोडावे शिंग जैसे. तैसा भववृक्ष नाहीच हा जेथे, भय कैसे तेथे उन्मळाया. खालीवरी शाखा मुळांचा विस्तार, वर्णिला साचार जरी आम्ही. वांझेची लेकरे व्हावी घरभर, तैसाची प्रकार तरी येथे. काय जागृतीत तया सत्यपण, केले जे भाषण स्वप्ना माझी. संसार वृक्षाची कहाणी केवळ, तैसीच पोकळ जाण पार्था. कासवीचे तूप बरवे वाढवून, घालावे भोजन राया लागी. पार्था सर्वथैव तैसे मिथ्या जाण, केले जे वर्णन वृक्षाचे या. भववृक्षाचे या अज्ञान जे मूळ, लटिके केवळ तेची आधी. मग सांगेत या अज्ञानाचे कार्य, होईल ते काय सत्या ऐसे. म्हणून कोठोनी यासी सत्यपण, मिथ्याच हा जाण भववृक्ष. अंत नाही यासी बोलती जे ऐसे, तेही साच असे एके परी. निद्रे लागी अंत असे का तोवरी, जागृती जोवरी नाही आली. ना तरी उदेला नाही दिनमणी, तोवरी रजनी ओसरेना. तैसा वृक्षासी या अंत नाही देख, जोवरी विवेक उठावेना. जोवरी पवन राहेना निवांत, तोवरी ना अंत तरंगासी. म्हणून या सूर्य मावळता जैसा, मृगजळाभासा ठाव नाही. किंवा पंडुसुता मालविता दीप, जाय आपोआप प्रभा जैसी. तैसे अविद्येते टाकीजे गिळून, ऐसे सत्यज्ञान उठावेल. तेव्हाची समूळ होय त्याचा अंत, एरवी निभ्रांत तुटे ना हा. तेवी वृक्षाचे या अनादी म्हणून, करीती वर्णन अर्जुनाचे. तेही तया लागी साजेसेच जाण, नवे अप्रमाण भलतैसे. भववृक्षासी या नाही साचपण, प्रारंभ कोठून मग तेथे. होतसे जेथून जयाचा उद्भव, आदी ऐसे नाव शोभे तेथे. परिजया लागी अस्तित्व नाहीच, तेथे कैसे साच आदिपण. जन्म ना अस्तित्व जया लागी होय, सांगू कोण माय तयाची गा. ऐसा भववृक्ष नाहीपणानेच, अनादि हा साच म्हणो येई. वंध्या कुमाराची कुंडली मांडोन, कैसे ग्रहमान वर्तवावे. रंगरूपहीन स्वभावे गगन, तेथे नीलवर्ण कल्पूये का. ना तरी पांडवा आकाश पुष्पांचा, देठ कोणे कैसा तोडा वागा. म्हणून या जया नाही सत्यपण, आरंभ कोठून तया लागी. केल्या विण असे जैसा सर्वथैव, घटाचा अभाव घटापूर्वी. तैसा भववृक्ष समूळ हा जाण, अनादी म्हणून धनंजया. भववृक्षासी या ऐशा परिपाही, नाही पणे नाही आदी अंत. आणि मध्यस्थिती आभासेजी काही, सर्वथैवती ही मिथ्या जाण. ब्रह्मगिरीतून न होय निर्माण, मिळेना जाऊन सागराते. परी माझारीच धनंजया जैसे, लटिकेच भासे मृगजळ. तैसा आदी अंती नासोनियान साच, मध्येही नाहीच भववृक्ष. परिविलक्षण याचे खोटेपण, भासे हा नसोन आहे ऐसा. भरोनी राहिले नाना रंगी जैसे, इंद्रधनु दिसे नभा माझी. तैसा लटकाच भववृक्ष पाहे, नेणत्यासी आहे ऐसा वाटे. बहुरूपी जैसा भुलवितो जना,
घेऊन या नाना वेश सोंगे, तैसा भववृक्ष स्थिती या वेळे, बोलवितो डोळे नेण त्याचे, नवी निळा रंग नसताच भासे, परी तोही नासे क्षणोक्षणी, स्वप्नीचे पदार्थ मानिले की साच, तरी होती नाच निरंतर, संसार वृक्षाचा तैसाची क्षणिक, निरर्थक देख आभास हा, मरकटाने जैसे निज प्रतिबिंब, धरावया अंब कालवावे, तैसा देखता हा आहे ऐसा वाटे, धरू जाता कोठे सापडेना, पाहे धनंजया उद्धव विलय, अतिवेगे होय तरंगाचा, ना तरी सवेग सौदामिनी जेवी, चमकोनी जावी निविषार्ध, परितयासीही टाकोनिया मागे, घडे मोडे वेगे आभास हा, नेणवे समोर किंवा पाठमोरा, कैसा आहे वारा ग्रीष्मांतीचा, भववृक्षाचे या तैसे स्थित्यंतर, होतसे सचार क्षणोक्षणी, नाही आदी अंत नाही स्थिती साच, रूप ही तैसेच नाही यासी, ऐसा हा अश्वत्थ उन्मळा वयासी, आता कासयासी कुंथाकुंथी, नसोनी हा वृक्ष बळावला साच, अज्ञानामुळेच आपुलिया, तरी आत्मज्ञान रूपी तीक्ष्ण खडे, अर्जुना हा वेगे तोडी आता, नाही तरी एक ज्ञानाविण जे जे, करशील तुझे उपाय जय जय रघुवीर समर्थ.